मित्रांनो, हे आहे पाटणमधील दिवशी गावात असलेलं धारेश्वर मंदिर. हे मंदिर जवळपास 200 फूट लांबी आणि 35 फूट रुंद अशा गुफेमध्ये आहे. गुफेमधून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर अनेक देवी देवतांच्या मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. प्रामुख्याने नंदी आणि शिवपिंडी आपल्याला इथं जास्त पाहायला मिळतात. मित्रांनो, हा निसर्गाचा चमत्कार म्हणावं की मानवाच्या कलेचं उत्कृष्ट उदाहरण हे सांगणं कठीण, परंतु तुम्ही इथं आल्यावर तुम्हाला आत्मशांती मिळाल्याशिवाय राहणार नाही. इतकं सुंदर, पवित्र आणि शांत असं हे ठिकाण आहे. एकदा नक्की भेट द्या.